नमस्कार। आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्दी, खोकला किंवा कफ झाल्यावर अगदी हमखास घरगुती रामबाण उपाय आणि तो म्हणजे हा गुणकारी काढा कसा बनवायचा ते पाहतोय। तर यासाठी आता काय काय साहित्य लागेल ते आपण पाहूया। इथे मी 1 इंच आलं थोडंसं कट करून घेतलं आहे। 6 ते 7 तुळशीची पानं, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 2 लवंगा, 1 वेलची आणि 4 काळी मिरी घेतली आहेत। 1 टेबलस्पून गूळ घेतलाय आणि 1 चमचाच मी साधारण गवती चहा घेतला आहे आणि पाव चमचा हळद। एका भांड्यामध्ये गॅसवर मी 1.5 कप पाणी गरम करायला ठेवलं आहे। तर साधारण हे 200 ml पाणी आहे। आपलं पाणी गरम होतंय तोपर्यंत आपण हे मसाले कुटून घेऊया। तर सुरुवातीला सुके मसाले थोडेसे कुटून घ्यायचेत। काळी मिरी, दालचिनी, वेलची आणि ही लवंग बत्त्याने आपण कुटून घेऊया आणि थोडंसं हे बारीक झालं की मग यामध्ये आलं घालायचंय आणि ही तुळशीची पानं पण घालूया। तुळशीची पानं हवं तर तुम्ही हाताने तोडून पण घालू शकता, पण असं कुटून घेतलं की त्याचा रस छान निघून येतो। आता इथे मी हे सगळं कुटून घेतलंय, तर फार बारीक याला करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेचून घेतलंय। पाण्याला पण आता उकळी आली आहे, तर त्यामध्ये हे कुटलेलं साहित्य घालूया आणि हा गवती चहा पण यामध्येच घालायचा आहे। चमच्याने सगळं एकदा मिक्स करून घ्यायचंय आणि याला आता छान एक उकळी आणायची आहे। तर 1.5 कपाचा आपल्याला आता 1 कप काढा बनवायचा आहे, म्हणजे हे पाणी आटवून आपल्याला 1 कप करायचंय। पाण्याला आता चांगली उकळी आली आहे। आता मात्र गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि कमी फ्लेमवरच साधारण 4 ते 5 मिनिट हे उकळून घ्यायचंय, म्हणजे सगळ्या मसाल्याचे अर्क या पाण्यात उतरतात। तर आता याला मी 5 मिनिट चांगलं उकळून घेतलंय। याचा रंग पण बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता, आणि पाणी पण आपलं आटलं आहे। यामध्ये आता ही हळद घालायची आहे आणि गूळ पण घालूया। चमच्याने मिक्स करून घ्यायचंय आणि परत 1 मिनिटभर याला उकळून घ्यायचंय। खूप थंडी असेल तर मी यामध्ये कधी-कधी हळदीच्या ऐवजी चिमूटभर चहा पावडर पण घालते। असा कडक ब्लॅक टी सुद्धा खूप छान लागतो, तर एकदा चहा पावडर सुद्धा घालून तुम्ही करून बघू शकता। आता पाण्याला छान उकळी आली आहे आणि हे पाणी पण आपलं बरंच आटलं आहे। साधारण आता 1 कप पाणी झालं आहे। तर गॅस बंद करूया आणि लगेच हा कपामध्ये गाळून घ्यायचा आहे। तर हा काढा आपल्याला गरम गरमच प्यायचा आहे आणि दिवसातून 2 वेळेस तुम्ही हा काढा पिऊ शकता। हा काढा पिल्याने सर्दी खोकल्यापासून अगदी पटकन आराम मिळतो, तर जरूर करून पहा। लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा।